कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा वाढदिवस आज मंगळवारी विविध कार्यक्रमांनी साजरा होत आहे। एकीकडे वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम सुरू असतानाच संदेश पारकर यांनी जिल्हा दौऱ्यावर असलेले माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांची ओम गणेश निवासस्थानी भेट घेतली। यावेळी नारायण राणेंच्या पत्नी नीलम राणे देखील उपस्थित होत्या। उभयतांनी पारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या। मात्र राणे पारकर भेटीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे। पाहूयात। संदेश पारकर यांची ओळख नारायण राणेंचे विरोधक अशीच होती। या दोन्ही नेत्यांमध्ये वेळोवेळी टोकाचा संघर्ष झालाय, हे जिल्हावासियांनी पाहिलंय। आक्रमक वृत्तीच्या नारायण राणेंना थेट अंगावर घेण्याचं धाडस त्यावेळी संदेश पारकरांनी केलं होतं। पण पुढे राजकीय गणितं बदलली। नारायण राणे काँग्रेसमध्ये दाखल होऊन मंत्री झाले। याचवेळी 2012 मध्ये संदेश पारकर यांनी तर चक्क राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता। हे दोन्ही नेते एकाच पक्षात आल्यानं त्यावेळी देखील राजकीय वर्तुळात खळबळ माजली होती। मात्र 2014 नंतर पारकर यांनी राणेंची साथ सोडली। त्यानंतर राणे आणि पारकर यांचे इतरही पक्ष प्रवेश घडले। पण असं असलं तरी पारकर यांचे राणे परिवारासोबतचे कौटुंबिक संबंध आजही सलोख्याचे आहेत। याचा प्रत्यय सातत्याने आलाय। नगरपंचायत निवडणुकीतही आमदार निलेश राणे हे पारकर यांच्या प्रचारासाठी कणकवलीत आले होते। तर नारायण राणे यांच्या वाढदिनी देखील पारकर यांनी ओम गणेश निवासस्थान गाठत शुभेच्छा दिल्या होत्या। विशेष म्हणजे राणेंसोबतची लढाई व्यक्तिगत नव्हे तर वैचारिक होती, असं पारकर यांनी कोकणसाद लाईव्हला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केलंय। आता देखील व्यस्त कार्यक्रमातून पारकर यांनी राणेंच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ओम गणेश निवासस्थान गाठल्यानं भविष्यात नेमकी काय राजकीय गणिते घडणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय।